गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू. हाय, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे डबल ओ अकॅडमी मध्ये. तर बघा, तुम्हाला आज मी एक टॉपिक घेऊन आली आहे, तो टीईटी पेपर एक. हो, पेपर एक बद्दलच बोलणार आहे. ज्या कोणांचं डीएड झालं आहे ते पेपर एक भरतीलच, आणि ज्यांचं बीएड झालं आहे आणि त्यांना देखील पेपर एक द्यायचं असेल तर त्याचबद्दल चर्चा होणार आहे. तर सिलॅबस आपण जाणून घेणार आहे आणि बुक लिस्ट पण आपण बघणार आहे, जेणेकरून तुम्ही हा पेपर चांगल्या चांगल्या मार्क्सनी पास होणार. बघा, तुम्ही एक्झाम कुठलीही द्या, पेपर एक द्या, दोन द्या, पण तुम्हाला त्याचा बुकचा उत्तम सोर्स असणे जरुरी आहे आणि तुम्हाला पेपर पॅटर्न काय आहे हे पण माहिती पाहिजे. तर तुम्हाला हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सिलॅबस आणि बुकलिस्ट जाणण्याआधी मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, कोर्स जे डबल ओ अकॅडमीने लॉन्च केला आहे 15 ऑगस्ट निमित्त एक इंडिपेंडन्स डे ऑफर म्हणून आहे, तर हे जे काही कोर्स आहे ते तुम्हाला 50% डिस्काउंट मध्ये मिळत आहे. तर तुमच्या कोणी ओळखीचं असेल किंवा फॅमिली मध्ये, रिलेटिव्ह मध्ये, मित्रमंडळ मध्ये कोणी असेल तर तुम्ही त्यांना हे सांगू शकता. जसं अंगणवाडी सुपरवायझर आहे, स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, ANM GNM आहे, प्रयोगशाळा आहे, DSFL बॅच आहे. ह्या बॅचची मूळ किंमत जर तुम्ही बघितली तर 5,000, 4,000, 6,000 समथिंग आहे. आपल्या बॅचची देखील आहे OO अकॅडमीची, पण एक इंडिपेंडन्स डे ऑफर म्हणून आपण थोडं डिस्काउंट करत आहे, जेणेकरून होतकरू व्यक्तींना याचा लाभ व्हावा म्हणून. तर हे तुम्हाला काय मिळते बघा, अंगणवाडी सुपरवायझरचे जी आहे त्याचं तुम्हाला फक्त 2,500 फी आहे आणि व्हॅलिडेट किती आहे, 1 वर्षासाठी आहे. ठीक आहे, तर एका वर्षामध्ये तुम्ही इतरही एक्झाम देऊ शकता किंवा तुम्ही फक्त अंगणवाडी जर टार्गेट ठेवली तर ते तुम्हाला अचीव होते. तसंच स्वच्छता निरीक्षक देखील आपण 3,000च फी ठेवली आहे. पहिली 5,000 होती आपली, पण 3,000 फी आहे, 1 वर्षाची व्हॅलिडेट आहे. तर हे बघा, तुम्ही हे कोणाचं तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये असेल तर तुम्ही सेंड करा, शेअर करा, कारण तुम्हालाही माहिती आहे मार्केटमध्ये फी कशी आहे, बरोबर. तर आपण काय केलं आहे, एक इंडिपेंडन्स डे ऑफर म्हणून एक धमाका ऑफर आहे. खरं तुमच्या मित्रमंडळांना पाठवा, जेणेकरून त्यांना ह्याचा लाभ होईल, किंवा तुमच्यापैकी कोणी जॉईन करत असेल ही बॅच तर त्यांनी देखील करा. जर फॉर्म भरला असेल तर त्याचा आपल्याला पेपर पॅटर्न माहिती पाहिजे. अभ्यासाला आपण सुरुवात केली तर बॅच थ्रू आपला सिलेबस होऊन जातो कम्प्लीट. तर बघा, फी काही जास्त मोठी नाही आहे. तुम्हाला यामध्ये इन्क्लुडिंग नोट्स वगैरे, टेस्ट सिरीज ह्या देखील मिळतात. ओके, तर बॅच जर जॉईन केली तर लाभ होतोच. तर आज आपला टॉपिक असणार आहे टीईटी पेपर एक संदर्भातच बोलत आहोत, त्याचबद्दल एक बॅच लॉन्च केली आहे फक्त आणि फक्त टीईटी व्यक्तींसाठी, टीईटी कॅन्डिडेट साठी एक धमाका ऑफर म्हणून आपण आणली आहे. ते आहे 4,000, फक्त 4,000 आहे. आता 4,000 म्हटलं म्हणजे कुणाला वाटत असेल की ही फी मोठी आहे, पण त्या 4,000 मध्ये, तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करून देतो, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स मिळतात, टेस्ट सिरीज मिळते, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा देखील आहे, डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर्स आहे आणि अनलिमिटेड वेळा बघू पण शकता. नोट्स तुम्हाला घरपोच मिळते, मोफत मिळते. लाईव्ह लेक्चर्स अटेंड नाही करणं झालं तर तुम्ही नंतर देखील ते बघू शकता. बॅच जॉईन केल्यानंतर किंवा कुठलाही कोर्स जॉईन केल्यानंतर तुम्हाला पुण्यात येण्याची गरज नाहीये. एका ऍपच्या माध्यमातून तुम्ही कोर्स हा घरी बसून करू शकता. बघा, एक ओ अकॅडमीचा तुम्हाला एक ऍप इन्स्टॉल करायचं आहे. तुम्हाला काही पहिले फ्री लेक्चर्स इथे दिसतील आणि नंतर तुम्हाला लाईव्ह लेक्चर या खालच्या आयकॉन मध्ये दिसायला सुरुवात होईल. इन्स्टॉल वगैरे करण्याची प्रोसेस नाही कळली तर तुम्ही कॉल करून, आपण इकडनं प्रोसेस सांगतो, तुम्ही ते प्रोसेस फॉलो करावी लागते. ओके, तर वळूया आपल्या पेपर एक कडे. आपला जो आजचा टॉपिक होता टीईटी पेपर एक संदर्भात बोलत होतो, तर त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे ह्या विषय आहेत. ठीक आहे, हे विषय आपल्या ओळखीचे आहेत, काही एकदम वेगळं काही यामध्ये क्वेश्चन विचारले जात नाही. तुम्हाला जर माहित असेल पेपर एक से जो भरत आहोत, तर आपण एक शिक्षक ठरतो आहे पहिली ते 5वी वर्गासाठी. तर याची हार्ड लेवल थोडी कमी राहणार आहे. तर आपण पहिला विषय पाहू मराठी. मराठीमध्ये तुम्हाला 30 प्रश्न दिले जातात आणि 30 तुम्हाला त्याचे मार्क्स देखील असतात. तर मराठीमध्ये सगळं काही व्याकरण नाही विचारले जात किंवा काही मोठे एकदम वेगळे प्रश्न, लघुत्तरी दीर्घोत्तरी नाही विचारले जात, कारण तुमची जी एक्झाम आहे ती ऑब्जेक्टिव्ह आहे, म्हणजे बहुपर्यायी आहे. तुम्हाला एका क्वेश्चनसाठी 4 पर्याय दिल्या जातील. तर तुम्हाला सर्वप्रथम उतारा येईल, उतारावर प्रश्न दिले जातील. नंतर कविता येईल, कवितेवर प्रश्न दिले जातील. आणि नंतर तुम्हाला व्याकरणचे काही क्वेश्चन्स मिळतील. हे तुम्हाला मराठीमध्ये पाहायला मिळणार.
गणितामध्ये पण तुम्हाला क्वेश्चन्स मिळतील. आता गणितावर, आता तुम्ही त्या वर्गाचे जर शिक्षक ठरत आहे तर अपेक्षित आहे की त्या शिक्षकाला गणित आला पाहिजे. तर तेवढ्या लेवलचं गणित तुम्हाला विचारलं जाईल. एवढं काही नाही आहे की तुम्हाला युपीएससी लेवलचं गणित विचारलं जाईल, बट थोडं बहुत गणित तुम्हाला जमलंच पाहिजे. जरी तुम्ही दुसऱ्या विषयाचे शिक्षक असणार तरी तुम्हाला ह्या गोष्टी आल्याच पाहिजे. ओके, इंग्रजी. आता इंग्रजीमध्ये देखील तुम्हाला पॅसेज दिला जातो, पॅसेज वर क्वेश्चन असतात. त्यानंतर तुम्हाला इथे ग्रामर विचारलं जातं, बेसिक ग्रामर असतं. ग्रामरही काही एवढं अवघड नाही. नंतर आहे बालमानसशास्त्र. आता बालमानसशास्त्र ह्याचा थोडा कोणी कोणी काय करते की हा अवघड विषय बनवून ठेवला आहे. आता विषय अवघड नाहीये, विषय सोपाच आहे. पण काही कॅन्डिडेटचं बीएड जे आहे ते ओपन युनिव्हर्सिटी मधून झालं आहे, किंवा त्यांनी जॉब करता करता कॉलेज केलं आहे, तर रेग्युलर कॉलेज न केल्यामुळे त्यांना थोडं बालमानसशास्त्र अवघड जाऊ शकतो. यात देखील 30 प्रश्न आहे, 30 मार्क्स आहे. तर ह्यावर प्रश्न कसा असतो, मूल्यमापन पद्धती काय आहे, अध्यापन पद्धती काय आहे, मानसशास्त्रावर क्वेश्चन असतो. आता तुम्हाला माहित आहे हे वर्ग 1 ते 5 या वर्गासाठी आपण शिक्षक ठरणार आहे, तर वयोगट 6 ते 11 या मुलांना येणाऱ्या समस्या, विशेष बालकांना येणाऱ्या समस्या, अध्यापन मध्ये येणाऱ्या अडचणी या वयातील बालकांना, या वयोगटातील बालकांवर प्रश्न आपल्याला बालमानसशास्त्रामध्ये पाहायला मिळतील पेपर 1 मध्ये. परिसर अभ्यास. आता परिसर अभ्यास म्हटलं म्हणजे काही लोक काय करतील, जे शालेय जीवनातील पुस्तकं आहे परिसर अभ्यास तेच एक रीड करत बसतील. पण तुम्हाला सांगू इच्छिते की परिसर अभ्यास म्हटलं म्हणजे यामध्ये इतर घटकांचा देखील समावेश असतो. फॉर एक्झाम्पल, विज्ञान, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, संगणक आणि चालू घडामोडी देखील. ओके, तर ह्या सगळ्या घटकांचा समावेश तुम्हाला या 5 नंबर म्हणजे परिसर अभ्यास मध्ये पाहायला मिळणार आहे. यात पण 30 प्रश्न आहे आणि 30 मार्क्स आहे. पूर्ण जर पेपर पाहला तुम्ही तर तुम्हाला 150 मार्क्सचा पेपर पाहायला मिळणार आहे. 150 मिनिटच आहे आणि 150 मार्क्सही आहे. ओके, 150 मार्क्सचा पेपर आहे, 150 मिनिट आहे आणि तुम्हाला 150 मार्क्स आहे. ठीक आहे, तर तुम्ही यामध्ये चांगल्यात चांगले मार्क्स घेऊ शकतात जर तुम्हाला पेपर पॅटर्न कळला. ठीक आहे, तर पेपर पॅटर्न कसा कळेल, तुम्ही जर अभ्यासला टेस्ट सिरीज दिली किंवा जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण केलं किंवा एखादी बॅच कुठली जॉईन केली तर. ठीक आहे, तर उत्तम सोर्स मी तुम्हाला सांगू इच्छिते. मराठीसाठी पूर्ण काही व्याकरण नाही येत, पण एक मोरा वाळंबेचं बुक असू द्या किंवा चर्चेच असलेलं बाळासाहेब शिंदेचं बुक असू द्या. ओके, दोनपैकी कुठलंही बुक असेल तर चालेल. गणितासाठी एक तुम्हाला माहितीये का, गणित हे सराव केल्यानेच येईल, गणित वाचून जमणार नाही. तुम्हाला कुठलंही एखादं बुक असेल त्या बुक मधून सराव करा. एक तुम्हाला सांगू इच्छिते 37 वर्षे सरांचं बुक. इंग्रजीसाठी सगळ्यात फेमस असलेलं बाळासाहेब शिंदेचंच बुक आहे, ते एकच रेफर करा. पण नवीन आवृत्ती घ्या, जे लेटेस्ट आवृत्ती आहे. एकदम जुनं पुस्तक किंवा कोणाला मागून पुस्तक आणू नका. एक पुस्तक घेऊन या किंवा आपली जर नोट्स असेल तर अतिउत्तम. बालमानसशास्त्रासाठी आता बरेच काही प्रकाशनचे बुक आहेत, तर एक फडके प्रकाशनचं बुक सांगू इच्छिते. कुणाला जर मार्केटमध्ये नाही मिळालं तर मला कॉन्टॅक्ट करा, मॅसेज करा, मी तुम्हाला त्याची PDF देखील सेंड करते. किंवा आपले ओ अकॅडमीचे जर तुम्ही एक नोट्स केली तर तुम्हाला 30 पैकी 30 मार्क्स मिळू शकतात. ओके, तसंच परिसर अभ्यास. आता परिसर अभ्यास मध्ये कोणी म्हणेल की मी वर्ग 3 ते 8 याची पुस्तकं वाचून घेतो, हे जरी केलं तर हरकत नाही, जमेल तुम्हाला. वर्ग 3 ते 8 पर्यंतचे पुस्तक जरी केले वाचले तरी जमेल, पण इथे थोडा वेळ जाणार, भरपूर तुमचा वेळ जाणार. तर ह्यासाठी तुम्ही एक नोट्स असू द्या, मार्केटमध्ये आहे किंवा आपली ओ अकॅडमीची नोट्सही आहे. ओके, पुढे जर वळायचं असेल तर इथे मी तुम्हाला सांगू इच्छिते की पेपर 1 चा आपण सिलेबस डिस्कस केला आहे, त्यानंतर आपण पेपर पॅटर्नही पाहिला आहे. निगेटिव्ह मार्किंग नाही आहे त्यामुळे मी बॅच जॉईन नाही करत किंवा मी सेल्फ स्टडी करतो असं दुर्लक्ष करू नका. कारण समोर एक्झाम असणार आहे आपली टेट, तर टेट मध्ये तुम्हाला जर TET मध्ये छान मार्क्स असतील तर तुम्हाला जास्त स्कूल मिळण्याचे चान्सेस राहतात. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ इथेच थांबत आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काही क्वेश्चन असेल तर क्वेश्चन कमेंटही करू शकता. थँक्यू सो मच, कारण कमेंट थ्रू मी तुम्हाला उत्तरं देईल तुमच्या प्रश्नाचे.